यंदा गावात नाही रे 2200 गुणिले 2 डझन काय पाटलांनो आंबे घेऊन खय बुटाच्या पिशवीत न ओळखलात. मे महिना आला ना, मुलीला आंबे आवडतात म्हणून घेतलेत 2 डझन. 2 डझन पण खूप महाग झालेत. तुमचं काय बाबा बरं आहे, कोकणातले तुम्ही रोज आंबे खात असाल. होय होय होय. आता ह्या का काय सांगू, यावेळी कलम धरलीच नाही. आता ह्या का काय सांगू, धरलेल्या कलमात वांडरा घुसली. आता ह्या का काय सांगू, गावच्या भावाबरोबर बोली भाषण नाही. गावसून आंबे काय करंदे पण येत नाही. अरे काय झालं, खाता ना आंबे. अरे मग आंबे म्हणजे कोकणातले आंबे. कोकणातले आंबे सकाळ दुपार संध्याकाळ नुसते आंब्याचे डोस घेते, रोज घेतय. अरे हे आता काहीच नाही. मी तर सकाळी आंब्याची बर्फी, दुपारी काय तर आंब्याचं रस आणि रात्री काय तर आंबच खाते. मी तर एवढे आंबे खाताय ना, चेहऱ्यावर नुसते आंबेच येत आहे. अरे आंबेच आंबे. अरे आम्ही कोकणातले ना, विषय हो कळलं कोकणातले तुम्ही, मजा आहे तुमची. आता ह्या का काय सांगत बसू, एक आंबो नाही गावलं. गेलो एकदाच तोंड लपवायची जागा खाया. निमार खूप लागत. बरं मी काय म्हणतो, तुम्ही कोकणातले ना, ते काजू मिळतील का. अरे कुठे गेले, अरे अरे कुठे गेले. बहुतेक काजू आणायला गेले असतील.